हॅलो, वेलकम ऑन मनोहर भोळे टॉक शो. खूपच भारी टॉपिक आहे आजचा. सर्वांना शिकण्यासारखं सुद्धा आहे. एक वाक्य वाचून दाखवतो. वन ऑफ द मोस्ट सक्सेसफुल कॅप्टन ऑफ इंडियन क्रिकेट टीम, माही MS धोनी. Youngsters are so result oriented nowadays that we actually forget about the process. Bro, the process is more important than the results. And if you take care of the process, you will get the results. MS धोनी. काय म्हणतात? महत्वाचे शब्द सांगतो परत. यंगस्टर्स रिझल्ट ओरिएंटेड, forget about the process, but process is important. त्यांच्या वाक्याला घेऊनच प्रॉक्सीची आजची सुरुवात. मला भेटायला येणाऱ्या लोकांमध्ये जनरली पालक, विद्यार्थी हे मिक्सिंग असतं. जेव्हा पालक भेटायला येतात तर आजकाल प्रमाण एक असं वाढलं, 20-22 वर्षाचे विद्यार्थी येतात. त्यांच्या अपेक्षा काय असतात? त्या सो रिझल्ट ओरिएंटेड. नाही, एका वर्षामध्ये मी IAS झालो पाहिजे, एका वर्षामध्ये मी DYSP झालो पाहिजे. दे आर सो रिझल्ट ओरिएंटेड. फॉरगेट द प्रोसेस. याला अभ्यास करावा लागतो. अभ्यासाची सप्तपदी फॉलो करावी लागते. सिलेबस, प्रश्नपत्रिका, स्टेट बोर्ड, चांगली पुस्तकं, रिव्हिजन, MCQs, टेस्ट अँड एनालिसिस. कुठेतरी एखादी लाल दिव्याची गाडी पाहिलेली आपण, अधिकाऱ्यांचा भेटलेलो, त्यांच्या मुलाखत ऐकल्या, त्यांचे भाषण ऐकले, आपल्या मनात इच्छा निर्माण झाली की आपणही हे करावं. आणि लगेचच मग आपल्याला सुद्धा वाटलं की आपण रात्रीतच झालो अधिकारी, वर्षातच झालो अधिकारी. असं नाहीये. मी कायम म्हणत असतो, यशवंतांचा तुम्हाला संघर्ष दिसत नाही, फक्त यश दिसते. त्या पाठीमागे जरा संघर्ष असतो खूप मोठा, तो बघा पुराण. प्रोसेसवर लक्ष द्या, फक्त रिझल्टवर नाही. एका रात्रीत 4-6 महिन्यात, वर्षभरात असा काही चमत्कार घडत नाही की झाले तुम्ही लगेच अधिकारी. ग्रॅज्युएशनला आपण 3-4 वर्षाचा वेळ देत असतो आणि स्पर्धा परीक्षांकडून, MPSC UPSC कडून एका वर्षात आपण परिणामांची अपेक्षा करत असतो. मी तर स्पर्धा परीक्षांमध्ये इच्छुक असणाऱ्या प्रत्येकाला सांगत असतो, इफ यू वॉन्ट टू स्पेअर अराउंड 2 years, यू वेलकम. अदरवाइज यू थिंक ऑफ युअर डिसिजन. साधारणतः 2 वर्ष तरी वेळ द्यायला पाहिजे ना याच्या अभ्यासासाठी. स्पर्धा परीक्षांची माहिती होणं, अभ्यास होणं, अभ्यास प्रश्नपत्रिकेला लिंक करणं, असे 3 टप्पे आहेत. अपेक्षा जास्त वाढल्या, तुम्ही त्या लोकांचा संघर्ष पहा, फक्त यश नाही. दुसरं इंटरेस्टिंग पॉइंट आता काही दिवसात मी अनुभवतो. काही मुलं येतात, काही मुली येतात. मुली कमी आहेत, हा प्रामाणिकपणे सांगतो, मुलं जास्त. ते बोलते की पेपरला बातम्या वाचतो ना, गुगल न्यूजला किंवा कुठं कुठं, या माणसाने एका रात्रीमध्ये एवढे कोट्यावधी कमावले शेअर बाजारातून. अरे, पोरं बोलले, काही काही फॅमिली माझ्याकडे आल्या, सर बोलले याला सांगाय शेअर बाजाराच्या नादी नको लागू. आई वडिलांनी कष्टाने कमावलेले 10-15 लाख रुपये तुम्ही 4 दिवसात उधळता. अख्खा आयुष्य गेलं ना तेवढे पैसे जमा करण्यासाठी. तुम्हाला उधळायला काय लागलं? त्यात परत आई वडिलांना टेन्शन. कारण हे 20-21व्या वर्षी जेव्हा असे लाखो रुपये शेअर बाजारात मध्ये गमावून बसले, ते कमावणार काय? झालं ना फ्रस्ट्रेट. आई वडिलांना याच्या भविष्याची चिंता. ज्या वयामध्ये आई वडिलांनी आराम करायचा, त्या वयामध्ये आई वडील याच्या भविष्याची चिंता करायले, आणि ज्या वयामध्ये यानं काम करायले बसून निवांत. व्हॉट इज दिस? जे मुलं याच्यात अडकलेत, सगळ्यात पहिले बाहेर पडा तुम्ही. पैसा जगात कधीच सहज मिळत नाही.
घाम गाळावा लागतो, आपले पूर्वज सांगायचे ना. सहज काय मिळते, मग कशाला लोकांनी नोकरी केल्या असत्या, कशाला आपल्या शेतकऱ्यांनी कशाला शेतामध्ये काम केलं असतं, जर एवढे पैसे शेअर बाजारातून मिळणं सोपं असतं तर. ते काय झालंय, आता प्रत्येक कंपन्यांचे ऍप आले, मोबाईलवर ऍप लगेच सुरू. अरे ही गोष्ट तुम्हाला कधी प्राथमिक तत्व लक्षात घ्या. एक, तुम्हाला पैशासाठी घाम गाळावा लागेल, कष्ट करावे लागेल. दोन, रात्रीत कोट्यवधी मिळणार असले तर सगळे जगानं तेच केलं असतं ना. तीन, तुम्ही त्या क्षेत्रातले तज्ञ आहेत का. बरेच लोक राकेश झुंझुनवाला साहेबांचं नाव सांगतात, मला तसं करायचं. अरे पण त्यांचं सगळं आयुष्य त्या याच्यामध्ये गेलं, अभ्यासात गेलं, पेशन्स मध्ये गेलं. कधी त्यांच्या आयुष्यामध्ये असे चढ उतार आले, त्यांचे कधी पैसे गेले, कधी आले. एवढ्या वर्षांचा समृद्ध अनुभव होता, म्हणून त्यांना त्या क्षेत्रातून संपत्ती कमावणं. एक झालं म्हणजे सगळे नाही होत. उठलं की सुटलं, सकाळी 9 वाजता उघडला मोबाईल की लागले बाजारात. कोणत्याही क्षेत्राला अनुभव लागत. पोरांनो, तुमच्या काही अशा चुकीच्या ऍक्टिव्हिटीज मुळे संपूर्ण कुटुंब धोक्यात येते, हे कायम लक्षात. सोपं नाही आहे शेअर बाजार. घरच्यांचे कमावलेले आयुष्यभराची संपत्ती 10-15 लाख रुपये जर तुम्ही काही दिवसामध्ये घालत असाल ना, तर काय आयुष्यामध्ये कष्ट करून मोठं होणार आहेत. अजिबात नाही. ते एक व्यसन आहे, स्पष्ट सांगतो तुम्हाला, ते एक व्यसन आहे. पण ते व्यसन आपल्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीला पॅरलाइज करत असलं तर मग लय झालं ना, अवघडच आहे बाबा. ते व्यसन आहे. एखादं व्यसन असलं ते एका व्यक्तीशी जरी संबंधित असेल, हे आता कुटुंबाशी संबंधित झालं म्हणजे तुम्ही पैसे घालायचे, अख्खं कुटुंब अडचणीत. स्टॉप इट. खरंच याच्यात गेला असाल, एखाद्या योगा कोर्सला जा, एखाद्या ध्यानाच्या कोर्सला जा, त्याच्यापासून स्वतःला बाहेर न्या, काहीतरी करा, पण हे बंद करा. रात्रीत कोणी अधिकारी होत नाही, 4-6 महिन्यात कोणी अधिकारी होत नाही, वर्षात कोणी अधिकारी. रात्रीत कोणी श्रीमंत होत नाही, 4-6 महिन्यात कोणी श्रीमंत होत नाही, वर्षामध्ये कोणी करोडपती. श्रम प्रतिष्ठेचं तत्व जगात आहे. मग ते अभ्यास असो का तुमच्या संपत्तीचं कमाव. वेकअप हा कदाचित तुम्हाला वेकअप कॉल असू शकतो. कष्ट करा. एक छान वाक्य सांगून आपल्या टॉक शोचा शेवट करतो. 3 वर्ष मेहनत करा, 30 वर्ष आराम करता येईल. पण आयुष्याच्या उमेदीच्या 3 वर्षाच्या काळात जर तुम्ही आराम केलात, मजा केली, तर भविष्याचे 30 वर्ष कष्ट करावे लागतील. तुमच्यामुळं तुमचं कुटुंब अडचणीत यायला नाही पाहिजे, याची नक्की काळजी घ्या. राईट. अभ्यास करावा लागेल, कामधंदा करावा लागेल. सहज काही मिळत नाही, ना पद ना पैसा. शेअर बाजार हे मृगजळ आहे, हे व्यसन आहे. थोडस दूर राहा त्यापासून. कारण अनुभव घेऊन अभ्यास करून करावयाची ती गोष्ट आहे, असं एवढं सोपं नाहीये ते. बरोबर. यू मस्ट बी ए ट्रेन्ड पर्सन फॉर इट. उगच उठलं की सुटलं काही शक्य नाही ना. त्याच्यामध्ये ज्ञान मिळवायला पाहिजे. ते ज्ञान मिळवण्यासाठी 2-3 वर्ष द्यायला, कोणतंही क्षेत्र. आय होप यू अंडरस्टँड. चलो, ऑल द बेस्ट.